हालेलुया, प्रेज द लॉर्ड. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हा सर्वांना माझा सलाम. प्रियानो, पुन्हा एक उत्तम वेळ, उत्तम संधी आजच्या दिवसामध्ये प्रभूंनी तुम्हाला आणि मला दिलेली आहे की आपण प्रभूच्या वचनातून शिकावं. प्रेज द लॉर्ड. नीतिसूत्र याचा 5वा अध्याय आणि वचन 22 ज्या वेळेला तुम्ही आणि मी वाचू त्या ठिकाणी तुम्हाला आणि मला दुर्जन व्यक्तीविषयी प्रभू सांगत आहे. प्रियानो, प्रभू म्हणत आहे दुर्जनाला त्याची स्वतःचीच दुष्कर्मे पछाडितात. हालेलुया. तो आपल्याच पापाच्या पाशात सापडतो. प्रेज द लॉर्ड. त्याच्या पूर्वी मी तुम्हाला वरचं 21वं वचन सांगू इच्छिते. प्रियानो, मनुष्याचे मार्ग परमेश्वराच्या दृष्टीसमोर आहेत आणि तोच त्याच्या सर्व वाटा नीट करीतो. हालेलुया. दुर्जनाला वाटत असेल की मी जे काही विचार करतोय, मी जे काही कृती करतोय, मी जे काही योजना आखतोय, मी जे काही जाळं रचतोय त्या गोष्टी कुणीच पाहत नसेल किंवा कुणाला माहीत नाहीये. माझ्या एवढा शहाणा कोण नाहीये, माझ्या एवढी शहाणी कोणी नाहीये, म्हणून जर मी इतरांकरिता दुष्कर्म करत असेल, इतरांकरिता दुष्ट विचार करत असेल, दुष्ट कृती करत असेल, दुष्ट योजना करत असेल, तर प्रभू म्हणत आहे की तू माझ्या दृष्टी आड नाहीयेस, तू माझ्या दृष्टीसमोर आहेस. हालेलुया. आणि म्हणून प्रभू म्हणत आहे की त्याची स्वतःचीच दुष्कर्मे त्याला पछाडितात. हालेलुया. म्हणजे त्याला सतवितात. जर तुम्ही दुष्ट विचार करत असाल तर तेच विचार तुम्हाला सतावतील. तुम्ही दुष्ट योजना आखत असाल तर त्याच योजना तुम्हाला त्रासदायक ठरतील. हालेलुया. प्रभू पुढे म्हणत आहे की तो आपल्याच पापाच्या पाशात सापडतो, म्हणजे आपल्याच रचलेल्या जाळ्यामध्ये तो सापडतो. हालेलुया. एखाद्या शिकाऱ्याने पक्ष्यांकरिता जाळं रचलेलं आहे, त्यामध्ये पक्षी न अडकता तो स्वतःच अडकतो. थोडक्यामध्ये प्रभू असं सांगत आहे, ते तुम्ही आणि मी समजून घेणं गरजेचं आहे. प्रेज द लॉर्ड. प्रभू म्हणत आहे दुर्जन व्यक्तीविषयी की तो स्वतःच्याच दुष्कर्मामुळे पछाडितो आणि तो आपल्याच पापाच्या पाशात सापडतो. प्रेज द लॉर्ड. तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छिते. प्रियानो, एक मच्छीमार मासे पकडण्याकरिता एका तळ्यामध्ये जाळे टाकतो आणि तो मासे पकडतो आणि आपल्या टोपलीमध्ये भरत असतो. प्रियानो, आणि ती टोपली उचलून तो आपल्या वाहनावरती ठेवत असतो. तेवढ्यात एक व्यक्ती येतो आणि त्यातली मासे तो त्याच्या शक्तीने जोराने त्याच्याजवळून हिसकावून घेतो. प्रियानो, हालेलुया. तो स्वतः कष्ट करून ते जाळे टाकून तो मासे पकडतो. त्याच्यानंतर तो विक्रीकरिता निघत असतो. तेवढ्यामध्ये तो दुसरा व्यक्ती येतो आणि त्याला कसले कष्ट न लागता तो लगेचच त्याच्याजवळून हिसकावून घेतो. का हिसकावून घेतो? त्याच्या शक्तीच्या जोरावरती तो हिसकावून घेतो आणि तो घेऊन जातो आणि ज्यावेळी त्यातला एक मासा जिवंत असतो आणि तो मासा उचलून तो दुसरीकडे ठेवत असतो, तेवढ्यामध्ये तो मासा त्याला त्याच्या अंगठ्याला चावतो. प्रियानो, आणि मग खूपच त्याला त्रास व्हायला लागतं. तो डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर म्हणतात का म्हणजे प्राथमिक उपचार करतात आणि प्राथमिक उपचार केल्याच्या नंतर बरे होईल म्हणून घरी पाठवतात. दुसऱ्या दिवशी जास्तच त्याला त्रास वाटायला लागतं. बँडेज वगैरे काढून बघतो तो खूपच त्याला तिथं ती जखम चिघळलेली दिसते आणि तो मग डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर म्हणतात की बापरे, ही खूपच जखम चिघळलेली आहे, आपण थोडासा आणखीन काहीतरी वेगळा उपाय करू. आणि ते उपाय करतात आणि दुसऱ्या दिवशी त्याला परत डॉक्टर बोलवतात. दुसऱ्या दिवशी परत तो डॉक्टरांकडे जातो. मात्र दुसऱ्या दिवशी डॉक्टर म्हणतात की तुला ही अंगठा काढावा लागेल. हालेलुया. मग तो म्हणतो की अरे बापरे, एवढ्या मासाच्या चावण्यामुळे मला अंगठा काढावा लागेल. आणि डॉक्टर म्हणतात हो, तुला अंगठा काढावा लागेल, नाही तर तुझं पूर्ण ह्या हाताला ती जखम फैलेल. मग तो घरी जातो आणि दुसऱ्या दिवशी येतो आणि परत दाखवतो. तर डॉक्टर म्हणतात की बाजूचं बोटसुद्धा काढावं लागेल, तर तिथपर्यंत ती जखम फैललेली आहे. आणि मग ठीक आहे म्हणतात, ते काढतात आणि परत तो घरी जातो. बोट अंगठा काढला जातो प्रियानो त्याचा. आणि मग तो घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर परत खूपच त्याला त्रास व्हायला लागतं. परत तो डॉक्टरांकडे येतो 2-3 दिवसांनी. डॉक्टर म्हणतात की बापरे, तुझा हा हातच इथून एवढा हातच काढावा लागेल, कारण ही जखम पूर्णपणे फैललेली आहे, याचं इन्फेक्शन इथपर्यंत फैललेलं आणि तुला हे काढावंच लागेल. अरे बापरे, म्हणतो ठीक आहे काढा, नाही तर तुझं सर्व हातापर्यंत हे इन्फेक्शन जाईल. हो ठीक आहे काढा म्हणतात. परत काढलं जातं. परत घरी जातो. परत त्याला 4-5 दिवसांनी दाखवायला येतो. डॉक्टर म्हणतात अरे बापरे, तुझं पूर्ण हातच काढावा लागेल. असं करत करत त्याचा पूर्ण म्हणजे ती बाजूच त्याला काढावी लागते प्रियांना. आणि तो विचार करतो की त्या व्यक्तीने जरूर मला काहीतरी शाप दिला असणार. मी त्याचे मासे चोरले होते आणि त्या व्यक्तीने काहीतरी माझ्यासाठी केलं असणार.
काहीतरी त्यांनी जादू केली असणार, काहीतरी मंत्र मारलेला असणार, म्हणूनच मला एवढं त्रास होत आहे, एवढ्या गोष्टी मला सहन कराव्या लागत आहेत. आणि तो त्या व्यक्तीकडे जातो आणि माफी मागतो प्रियानं की माझं काही चुकलं, तर तू काय केलेलं आहेस त्या गोष्टीत, प्लीज तू ह्या करू नको म्हणून त्याच्याजवळ रिक्वेस्ट करतो. तो म्हणतो मी काहीच केलेलं नाही. ज्या वेळेला तू माझ्याकडून मासा चोरून हिसकावून नेलास त्यावेळेला मी तिथे काहीच करू शकलो नाही, कारण तुझ्याकडे ती एवढं शक्ती, तेवढी ताकद होती, तुझ्या ताकदीच्या जोरावरती तू ते करू शकलास. माझ्याकडे तेवढी ताकद नव्हती. मी फक्त परमेश्वराला म्हटलो की बाबा रे, हा ह्याच्या ताकदीने या गोष्टी करू शकला, परंतु तू तुझी ताकद दाखव. हालेलुया. मी एवढंच म्हटलो की तू तुझी ताकद दाखव. आणि परमेश्वराने कदाचित ती ताकद दाखवलेली असेल. आणि मग तो तिथे क्षमा मागतो आणि तिथून जातो. सांगण्यामागचा उद्देश हाच आहे, आपल्याला कुणी बघत नाहीये, आपण जे काय करतो हे कुणाला कळत नाहीये, असं जर तुमचा आणि माझा समज असेल, गैरसमज असेल, तर प्रभू तुम्हाला आणि मला आज म्हणत आहे, परमेश्वर 21व्या वचनामध्ये, मनुष्याचे मार्ग परमेश्वराच्या दृष्टीसमोर आहेत. हालेलुया. त्याच्या दृष्टी आड नाही तर दृष्टी समोर आहेत आणि तोच त्याच्या सर्व वाटा नीट करीतो. आणि लगेच पुढचं वचन आहे, दुर्जनाला त्याची स्वतःचीच दुष्कर्मे पछाडतात. जसं त्या व्यक्तीने स्वतःच्या शक्तीच्या जोरावरती काही मेहनत न करता त्या व्यक्तीच्या हातातली मासे हिसकावून घेऊन गेलेला, त्याला कितीतरी गोष्टीला, कितीतरी त्रासाला त्याला सामना करावा लागला प्रियांनो, कितीतरी त्रासातून त्याला जावं लागलं. ते कुणामुळं? तर त्याच्या स्वतःच्या दुष्कर्मामुळं, स्वतःच्या चुकीच्या वागणुकीमुळं. हालेलुया. म्हणून प्रभू तुम्हाला आणि मला काय सांगत आहे, या गोष्टीकडे विशेषतः लक्ष देऊया की आपण प्रामाणिक राहून, कष्ट करून, मेहनत करून आपण सर्व गोष्टी करणं गरजेचंच आहे. पण त्याही आधी आपला जो विचार आहे तो विचार मात्र चांगला असणं गरजेचं आहे. आपली नैतिकता जी आहे ती चांगली असणं गरजेचं आहे. जर तुमची आणि माझी नैतिकता जर चांगली नसेल, तुम्ही आणि मी दुर्जन असू, दुष्ट विचाराची, दुष्ट कृतीची असू, तर प्रभू तुम्हाला आणि मला या वचनाद्वारे सावध करत आहे, म्हणत आहे की तुमचे आणि माझे मार्ग त्याच्या दृष्टी आड नाहीत तर त्याच्या दृष्टीसमोर आहेत. आणि तुमच्या आणि माझ्या जर वाटा नीट नसतील तर तो नीट करेल प्रियानो. हालेलुया. आणि प्रभू म्हणत आहे, जर तुम्ही आणि मी दुर्जन आहोत तर तुम्ही आणि मी आपल्याच दुष्कर्मामुळे पछाडणार आहोत प्रियानो. आपल्याच दुष्कर्मामुळे आपल्याला त्रास होणार आहे. दुसऱ्यांनी कुठल्याच गोष्टीमुळे आपल्याला त्रास होणार नाही, कुणी त्रास देणार नाही, कुणी काय केलं या गोष्टीने होणार नाही. आपल्याच चुकीच्या वर्तनामुळे आपल्याला त्रास होणार आहे प्रियानो. हालेलुया. म्हणून प्रभू दुर्जनाविषयी बोलत असताना सांगत आहे की तो स्वतःच्याच दुष्कर्मामुळे पछाडितो, तो आपल्याच पापाच्या पाशात सापडतो. म्हणून आपण आपल्या नैतिकतेने, आपल्या सत्कृत्याने सदोदित आपण वागणं गरजेचं आहे. म्हणून देवाच्या नावाला धन्यवाद की देव बाप या वचनाद्वारे तुम्हाला आणि मला सावध करत आहे आणि सुधारण्याची एक संधी देत आहे. हालेलुया. देव बाप करो हे वचन तुम्हाला आणि मला आशीर्वादाचं ठरो. अँड गॉड ब्लेस यू.